नमस्कार मित्र हो, कसे आहात तुम्ही? ठीक आहे. तर आपली नंपाची सिरीज सुरू होती, त्यामध्ये आपण मागच्या लेक्चर पर्यंत थोडंफार नंपाचं इंट्रोडक्शन वगैरे बघितलं होतं. तर आज आपण बघणार आहोत एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल की बा नंपा ऍक्च्युली वर्क कसं करते, त्याच्यानंतर स्लायसिंग कसं करायचं, इंडेक्सिंग कसं करायचं. एक अरे असला आपल्याजवळ डी अरे असला तर त्याच्यानंतर इंडेक्सिंग कसं करायचं, स्लायसिंग करायचं कसं करायचं सर सांगा ना जी आम्हाला. तर ते सगळं आपण बघूया. चला मग सुरू करूया. आहे एक गोष्ट सांगायची राहिली, माझं नाव आहे शुभम आणि वेलकम आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. चला ठीक आहे, जाऊ दे, असू द्या. चला चलो बरं. तर इथे मी काय करतो आता, सिम्पली मी माझी ज्युपिटर नोटबुक ओपन केलेली आहे. तर इथे हेडिंग वाचून घ्यायचं काय आहे, स्लायसिंग स्ट्रायकिंग अँड इंडेक्सिंग विथ बुलियन अरे. एखादा बुलियन अरे आहे, त्याच्यामध्ये स्लायसिंग कशी करायची, स्टॅकिंग कशी करायची किंवा इंडेक्सिंग कशी करायची, एका नंबरला कसं कसं काढायचं. सिम्पल सिम्पल हा त्यात 4 पॉईंट पाहू आपण आज. इंडेक्सिंग, स्लायसिंग, iteration थ्रू अरे, स्टॅकिंग टुगेदर विथ अरे, इंडेक्सिंग विथ बुलियन अरे. हे सगळे काय पाहून आपण एक दोन पॉईंट पाहू याच्यातले. सोपं सोपं सांगतो. म्हणजे सगळ्यात आधी नंपाय इम्पोर्ट नंपाय एनपी करायचं. ठीक आहे, हे सेल इम्पोर्ट केली नंतर काय म्हणते आपण पहा. ही सेल आधी रन करून ठेवलेली, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की एक लिस्ट डिफाईन केलेली आहे ए नावानं. ठीक आहे, तुम्ही शिकलेलं सा लिस्ट मध्ये कसं ऍटेट करायचं. ए पासून म्हणजे 0 पासून 3 पर्यंत एलिमेंट पाहिजे. तिसरा एलिमेंट घेत नाही का, तिसरा एलिमेंट घेते का नाही, 2 पर्यंतच घेते, 0 1 2. आता तुम्हाला माहित आहे इंडेक्सिंग कशाला म्हणतात. एले 0, एकले 0 नंबर असते, दोनले 1 नंबर असते, तीनले 2 नंबर असते. तर 0 पासून 2 पर्यंत प्रिंट करणार. 0 म्हणजे 1 2 3, बस सिंपल सिंपल लॉजिक आहे, सेम असंच. तसंच लॉजिक आपण कुठं वापरू आपण. -1 तर तुम्हाला माहिती आहे लिस्ट मध्ये -1 दिले की ते लास्ट शेवटची व्हॅल्यू घेत असते. ठीक आहे, हे तर सांगितलं. आता अरे मध्ये काय होतं, ठीक आहे, 1D अरे मध्ये काय. आता 1D अरे मध्ये तुम्ही एक डिफाईन केला, एक अरे डिफाईन केला बी नावाने. ठीक आहे, 1 डायमेन्शन अरे आहे सिंपल. याच्यात आपण एकच लिस्ट पास केलेली आहे. ठीक आहे, आता एल मी रन करतो पहा, लक्ष द्या. ठीक आहे, रन केलं, बनवला मी एनडी अरे बनवला रे भाऊ बी नावानं. आता मला काय करायचं आहे, सेम जसं वर आहे तसंच खाली आहे. सेम मध्ये 2-3 जसं लिस्ट मध्ये ऍट्रिब्यूट होते तसंच आपण याच्यात पण इंडेक्सिंग करायची. सेम पहा. पण इथं काय येणार, इथं बघा, इथं काय आलं, इथं सरळ सरळ लिस्ट लिहून आलं. ठीक आहे, इथं काय लिहून आलं, इथं अरे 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 नाही ना, अरे अरे 1 2 लिहून आलं. तर इथे मी तिसरा इंडेक्स घेतो दोनच्या जागी. तर 1 2 3 सेम लिस्ट लिहून आली, सेम जी आहे ती तेच लिस्ट लिहून आली. फक्त इथं काय आहे, फॉर्मॅट अरे. जर मी इथं करतो म्हटलं, काय करतो म्हटलं, इथं जर टाईप चेक करतो म्हटलं, तर मी इथे करतो टाईप चेक. ठीक आहे, पी आर आय प्रिंट टी वाय पी टाईप, कशाचा टाईप, बीचा बीचा टाईप सांगा म्हणजे आम्हाला काय माहिती. नमपाय एनडी अरे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सरळ इथं खाली त्याच्या व्हॅल्यू प्रिंट झाल्या, समजलं. आता 2D अरे मध्ये आपल्याला ऍट्रिब्यूट करायचं. ठीक आहे, एक 2D अरे डिफाईन करतो मी सरळ सरळ. सी व्हेरिएबल डिफाईन केलं, नमपाय अरेज 2 लिस्ट, त्याच्यातून 3 लिस्ट पास केल्या सरळ सरळ. म्हणजे नेस्टेड लिस्ट आहे ही, 1 2 3 म्हणजे 3 रोज सरळ सरळ. ठीक आहे, ते डिफाईन केलं. ठीक आहे, त्याला कॉल केलं सरळ सरळ. आता कॉल केला, आता काय म्हणणं आपल्याला पाहत आहे काय. आता इथे रो डिफाईन आहे, कॉलम डिफाईन. आपल्याला काय पाहिजे, जे आपण सी मध्ये, हे टोटल एक मॅट्रिक्स आहे एक प्रकारचा, समजा 3x3 रो 3 कॉलमचं. ठीक आहे, तर आता काय इथं लक्ष द्यायचं, इथं मेन समजून घ्यायचं. झूम करतो थोडं तुमच्यासाठी, किंवा हा इथं एडी हरी आहे. ठीक आहे, तर इथं काय म्हणणं आहे की आपलं पहिला रो आणि दुसरा कॉलम, पहिला रो आणि दुसरा कॉलम. पहिला रो कोणता आहे, हा असते 0 रो, हा असते फर्स्ट रो, हा असते सेकंड, असं असते. हा असते फर्स्ट कॉलम, हा असते सॉरी, हा असते 0 कॉलम, हा असते फर्स्ट कॉलम, हा असते सेकंड कॉलम. पहा माऊसकडे लक्ष द्या. ठीक आहे, तर आपण काय कॉल केलं पहा, पहिला रो म्हणजे हा रो, दुसरा कॉलम म्हणजे दुसरा कॉलम. तिथं 7 व्हॅल्यू प्रिंट व्हायला पाहिजे. झाली 7 व्हॅल्यू प्रिंट, समजलं. सोपं सोपं आहे, काही झोल खायचं नाही. तसंच प्रकारे खाली पहा. खाली काय म्हटलं आपण, की इथं जर डॉट दिले आपण, डॉट दिलं म्हणजे कॉलम दिला, 0:2 म्हणजे काय, 0 पासून दुसऱ्या नंबरचा रो ए पर्यंत, कॉमाच्या इकडे असलं रे असलं सी लिहायचं. ठीक आहे, त्या मॅट्रिक्सचं नाव किंवा त्या अरेचं नाव, किती पण डायमेन्शन असतो, 2D अरे आहे. ठीक आहे, तर स्क्वेअर ब्रॅकेट लिहायचं, नंबर ऑफ रोज आणि नंबर ऑफ कॉलम, सिम्पल सिम्पल मध्ये लक्षात ठेवायचं. आता 0 पासून 2 पर्यंत कॉलम पाहिजे आपल्याला, आणि दुसरा फक्त इथं दुसरा कॉलम पाहिजे. दुसरा कॉलम पाहिजे म्हणजे हा, कारण हा 0 इंडेक्स आहे, हा फर्स्ट इंडेक्स आहे, हा सेकंड इंडेक्स आहे. तर सेकंड इंडेक्सचा आपल्याला कॉलम पाहिजे, आणि रो कोणता पाहिजे आपल्याला, रो पाहिजे 0 पासून 2 पर्यंत. हा 0 1 2 म्हणजे आपल्याला रो दुसरा प्रिंट होणार नाही. हो, इथं तुम्हाला माहित आहे दुसरा रो प्रिंट होत नसते, पहिले 2 रो प्रिंट होतात.
त्याच्या समोरची व्हॅल्यू डिफाईन करायला लागतो 5. 5 आणि 7. 5 आणि 7 समजलं. असं असतं. 5 आणि 7 काउंट झाले ते प्रिंट, कारण तो आपण कॉलम इथं दुसरा मेन्शन केला. समजलं. इथं काहीतरी घोळ झाला का, सांगा काय घोळ झाला. इथं सी मध्ये काय म्हटलं आपण, पहा ना, लक्ष द्या. 0 रो. 0 रो म्हणजे कोणता, 0 रो हा इथं 5 झाला प्रिंट. 5 दुसऱ्या रो मधला डबल 7, दुसरा रो सेकंड कॉलम 7 पण प्रिंट झालं. असं असतं. दोन्ही रो प्रिंट झाले, दोन्ही कॉलम प्रिंट झाले. आता पहा इथं काय म्हणतो आपण, -1. -1 म्हटलं का नाही, -1 म्हणजे कोणता एलिमेंट प्रिंट सांगा. लास्ट रो प्रिंट येईल ना. जर इथे मी कॉमा दिला असता, कॉमा -1 म्हटलं असतं, वा फक्त शेवटच्या रोचा, शेवटच्या कॉलमचा जो पण इंटरसेप्ट एलिमेंट येणार तोच प्रिंट होणार. इथं कोण इंटरसेप्ट एलिमेंट कोणता आहे, म्हणून नो. पण आपण काय म्हटलं, फक्त शेवटचं रो द्या आम्हाला. जर शेवटचा कॉलम पाहिजे तर काय करतो सांगा. शेवटचा कॉलम पाहिजे तर तुम्हाला तसं आहे ना, सिम्पल लिहायचं. इथं कॉलम द्यायचा, आपली सर्व रो पाहिजे आम्हाला, फक्त कॉलम पाहिजे कोणता, -1 म्हणजे शेवटचा कॉलम. 5 7 9 झालं. 5 7 9 असं असतं. सोपं आहे ते, इंडेक्सिंग म्हणतायचं. आता इथं काय केलं मी, डिफाईन लास्ट रो आणि फर्स्ट कॉलम, फर्स्ट 2 कॉलम मधला पाहिजे 7 आणि 8. शेवटचा रो पाहिजे म्हणते तो, हा शेवटचा रो. पहिले 2 कॉलम पाहिजे 7 आणि 8 पाहिजे. 7 आणि 8 प्रिंट झालं. कसं, इथं डिफाईन केले आपण, -1 म्हणजे शेवटचा रो, कॉमाच्या पहिले डिफाईन केला म्हणजे शेवटचा रो, आणि कॉमाच्या नंतर काय म्हटलं आपण, त्याला एक स्लाइसिंग दिली किंवा इंडेक्सिंग दिली, किंवा मला 0 बी पाहिजे, पहिले पाहिजे दुसरे पाहिजे. बरोबर आहे की नाही. पहिला आणि दुसरा म्हणजे काय, 0 बी पाहिजे. 0 हे कॉलम आहेत सगळे. 0 नंबरचा कॉलम पाहिजे, पहिल्या नंबरचा कॉलम पाहिजे, दुसऱ्या नंबरचा पाहिजे नाही. म्हणून इथं दोन शेवटी मेन्शन केला. सिंपल आहे. इथं काय, इथे सेम आहे, फक्त इथं काय म्हटलं आपण, इथं आपण घेतले मधातले एलिमेंट 4 6 आणि 8 मधातले एलिमेंट पाहिजे. म्हणजे काय, रो सर्व पाहिजे आम्हाला. रो सर्व पाहिजे म्हणजे सिम्पली ते कॉलेज इंडिकेट करायचं. ठीक आहे, सिम्पली कॉलेज इंडिकेट केला की तिथे काहीच नाही करायचं, काही झोड नाही करायचं. सरळ सरळ काय लिहायचं की एक, जे आम्हाला पहिल्या रो पासून, सॉरी पहिल्या कॉलम पासून दुसऱ्या कॉलम पर्यंत जे एलिमेंट द्या, तर दुसऱ्या कॉलमचे एलिमेंट प्रिंट होतील नाही, प्रिंट होतील फक्त पहिल्याच कॉलमचे, म्हणजे या 4 6 आणि 8 प्रिंट झाले. पाहून घ्या, जमलं बापू साहेब. असं असते. ठीक आहे, असं झाला आपला हा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आपण त्याची इंडेक्सिंग कशी, की रो मधून ऍड्रेस कसं करायचं, फॉर लूपचा इस्तेमाल. ठीक आहे, ते खाली दिसून राहिलं तुम्हाला, तरी आपण ते पुढच्या लेक्चरवर नेऊ. ठीक आहे, धन्यवाद.